तुझा मुखडा जणू चंद्रा वाणी खुलला, तुझ्या रूपाचं गोंधळ माझ्या मनात हा फिनला ग. मुखडा तुझा मुखडा जणू चंद्रा वाणी खुलला, तुझ्या रूपाचं गोंधळ. जय शिवराय बाबांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजे क्रिएशन मराठी. आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर बाबांनो, आजचा व्हिडिओ खूपच खास झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण मराठी सॉन्गवरती बनवणार आहोत. तर बाबांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन नवीन स्टॅटस व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. सर्वांना आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर बाबांनो, मटेरियलला आपण एक छोटासा पासवर्ड दिलेला आहे. पासवर्ड आपण व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला आहे. तर बाबांनो, फ्री मटेरियलसाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं आपण एकदम फ्रीमध्ये मटेरियल अपलोड करत असतो. तर आजच्या व्हिडिओचे मटेरियल तिथं उद्या अपलोड आपण करत असतो. आणि बाबांनो, व्हिडिओ एडिटिंग करण्यास तुम्हाला काही पण अडचण असल्यास किंवा मटेरियल डाउनलोड करण्यास अडचण असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग बाबांनो, जरासा वेळ न घालवत आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिलं आपल्याला अलर्ट मोशन ओपन करून घ्यायची आहे. अलर्ट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला अलर्ट मोशनमध्ये बुकमार्क प्रीसेट लिंक आणि शेकबेक प्रीसेट लिंक दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायची आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला इथं बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायची आहे. बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घेतल्यानंतर काय ते अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथं आपल्याला ग्रुपमध्ये काही एडिटिंग करून घ्यायची गरज नाही आहे. आपण ऑलरेडी इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर ते इमेजेस तिथं चेंज करून घ्यायचे असतील, तुम्हाला हवे असलेले इमेजेस तिथे ॲड करायचे असतील, तर तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली त्या ग्रुपवरती तुम्हाला टच करायचं आहे. ग्रुपवरती टच केल्यानंतर एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं खाली इमेजेस ॲड केलेले बघायला मिळणार आहेत. तर काय करायचं आहे, तुम्हाला फक्त इमेजवरती टच करायचं आहे. इमेजवरती टच केल्यानंतर कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. कलर अँड फिलमध्ये गेल्यानंतर खाली तुम्हाला इथं इमेजचं ऑप्शन दिसणार आहे. त्याच्यावरती तुम्हाला टच करायचं आहे. त्याच्यावरती टच केल्यानंतर तुम्हाला इथं इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवे असलेले ते इमेजेस तुम्ही इथं ॲड करून घेऊ शकता. तर आपल्याला इथं हेच इमेजेस ठेवून द्यायचे आहेत. तर आपण इथं हेच इमेजेस इथं ठेवणार आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, सिम्पली आपण इथं बॅक येणार आहोत. बॅक आल्यानंतर आपल्याला इथं काय करायचं आहे, आपल्या ग्रुपच्या शेवटपर्यंत यायचं आहे. 16.0 सेकंदापर्यंत आपल्याला इथं यायचं आहे. इथं आल्यानंतर आपल्याला इथं इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हँडलमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथं इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी इथं काही इमेजेस ॲड करून घेऊन घेतो. तर आपल्याला इथं बिटप्रमाणे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी इथं फटाफट सर्व इमेजेस आपले ॲड करून घेऊन घेतो. व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि माझे इमेजेस इथं सर्व ॲड करून घेऊन घेतो. तर बाबांनो, आपले सर्व इमेजेस इथे ॲड करून झालेले आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथं शेकीबेक द्यायचे आहेत. त्याकरता आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला जो शेकीबेक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला इथं ओपन करून घ्यायचा आहे. आपला शेकीबेक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं एक नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपण बनवतो प्रोजेक्ट आपल्याला इथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 16 सेकंदापर्यंत यायचं आहे. 16 सेकंदापर्यंत आल्यानंतर तर पहिले इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला इथे एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि दुसरा इमेज इथं घ्यायचा आहे. दुसरा इमेज घेतल्यानंतर परत आपल्याला एक सोडून द्यायचा आहे आणि परत आपल्याला त्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर आपल्याला एक इमेज सोडत आणि एक इमेज घेत आपल्याला लास्टपर्यंत इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर मी इथं फटाफटचं आपल्या एक इमेज सोडून सर्व इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून घेऊन घेतो. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला शेकीबेक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर इथं आपल्याला 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला पुन्हा तो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 16 सेकंदापर्यंत जायचं आहे. 16 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्याला इथं आपण जे आता सोडलेले इमेजेस आहेत ते इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला तो इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे.
इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, परत आपल्याला इथं 16 सेकंदापर्यंत यायचं आहे. 16 सेकंदापर्यंत आल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे. म्हणजे व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथे एक स्पार्टिकल व्हिडिओ आपण दिलेला आहे तो इथे ॲड करून घ्यायचा आहे. स्पार्टिकल व्हिडिओ घेतल्यानंतर त्याच्यावरती टच करायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फुल स्क्रीन केल्यानंतर आपल्याला इथं त्याच्यावरती त्याचा साऊंड आपल्याला एकदम ऑफ करून इथं घ्यायचा आहे. ऑफ करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथं व्हिडिओच्या लास्टपर्यंत यायचं आहे. लास्टपर्यंत आल्यानंतर तिथून त्याचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो आपल्याला तिथं कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतल्यानंतर आपल्याला ब्लेंडिंग ऑपॉर्च्युनिटीमध्ये जायचं आहे. लायटिंगमध्ये जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं परत स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे. म्हणजे व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथे एक बॉर्डर PNG ॲड करून घ्यायची आहे. बॉर्डर PNG घेतल्यानंतर परत प्लसवरती क्लिक करायचं आहे. म्हणजे व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथे एक चॅनलचा लोगो आपला किंवा इंस्टाग्रामचा लोगो असेल तर इंस्टाग्रामचा तुम्हाला हवा असलेला तुमचा नावाचा लोगो किंवा इंस्टाग्रामचा लोगो तुम्ही लावू शकता. तर मी आपल्या यूट्यूब चॅनलचा लोगो इथं ॲड करून घेऊन घेतो. त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि आपल्याला 3 नंबरच्या ऑप्शनवरती टच करून लोगो लहान करून घ्यायचा आहे. लोगो लहान केल्यानंतर आपल्याला एकदम व्यवस्थित एका कोपऱ्यामध्ये वरच्या साईडला किंवा खालच्या साईडला कुठं पण आपल्याला एक कोपऱ्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला इथं व्हिडिओच्या शेवटपर्यंत जायचं आहे आणि आपल्याला बॉर्डर PNG आणि आपल्या चॅनलचा लोगो इथं आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. तर भावांनो मटेरियल पासवर्ड आहे 2805. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये शो करून घ्यायचं आहे. त्याकरता आपल्याला इथं सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचं आहे. व्हिडिओवरती टच करून आपल्याला तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला भावांनो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.